हॅलो फ्रेंड्स, बायोलॉजी मॅग्निफाईडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज तारीख आहे 10 जून आणि आजची स्ट्रॅटेजी आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये आजचे टॉपिक कुठले असतील, त्याच्यामध्ये कुठले कुठले क्वेश्चन्स कुठून घ्यायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता त्यातला पहिला टॉपिक काय आहे, जीन इट्स नेचर एक्सप्रेशन अँड रेग्युलेशन. त्याच्यामध्ये बघा एक वेबसाईट दिली आहे, पहिली एक वेबसाईट असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला 56 क्वेश्चन्स असतील, 56 क्वेश्चन्स. त्याचा आन्सर तुम्हाला तिथंच मिळेल, क्वेश्चनच्या खाली लगेच मिळून जाईल. तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, सोडवा. त्याच्यामध्ये हे झाले या टॉपिकवरचे पहिले 56 क्वेश्चन्स. त्याच्यानंतर वेबसाईट दुसरी आहे जी आपण जास्त वेळा दिली, questionpaper.net.in. याच्यावरती आपल्याला माहिती आहे क्विज फॉर्मॅटमध्ये काय असतात, क्वेश्चन्स असतात. मग याच्यामध्ये अशा 6 क्विज आहेत, 6 क्विज आणि एका क्विजमध्ये किती 15 क्वेश्चन्स, असे तुम्हाला किती 90 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व करायला मिळणार आहेत. म्हणजे हे 90 आणि हे 56 जवळजवळ 146 150च्या आसपास क्वेश्चन्स आहेत. तर ते तुम्ही सोडवा. असर्शन अँड रिझनवरचा एखाद दुसऱ्या याच्यामध्ये येईल तर तो सोडवू नका क्वेश्चन. बाकी याच्यामध्ये बघा, यातले तुम्ही 100 जरी क्वेश्चन सोडवले तरी सफिशियंट आहे, मोर दॅन सफिशियंट आहे एका टॉपिकसाठी. त्याच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही आहे. ऑर्गॅनिझम्स अँड एन्व्हायरमेंट हा सेकंड टॉपिक आहे. मग याच्यामध्ये ॲप तुम्हाला मी हे ऑलरेडी ॲप दिले आहे, क्वेश्चन पेपर बायोलॉजी क्वेश्चन बँक असं तुम्हाला दिसेल. ते चॉकलेटी कलरचं ॲप मी ऑलरेडी दिले, आजसुद्धा मी त्याची लिंक देईन. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, असं टॉपिकचं नाव कुठंही तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे नावं वेगवेगळी दिसतील. पहिला त्याच्यामध्ये दिसेल इकोसिस्टीम. इकोसिस्टीम टॉपिक शोधायचा खाली आहे. इकोसिस्टीम टॉपिकमध्ये पण बघा तुम्हाला त्याच्यामध्ये किती सोडवायचे, पहिले फक्त 55 क्वेश्चन्सच सोडवायचे आहेत. इकोसिस्टीममधले पहिले 55 लक्षात ठेवा, ते क्वेश्चन त्याच्यामध्ये सोडवायचे. त्याच्यानंतर अजून एक टॉपिक आहे एन्व्हायरमेंटल इश्यूज. एन्व्हायरमेंटल इश्यूजमधले सुद्धा 46 ते 65 एवढेच क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व करायचे आहेत, जे आपल्या सिलेबस रिलेटेड आहेत. या टॉपिकवरती सरळ तुम्हाला MCQ बुक सोडून, आपलं टार्गेटचं वगैरे बुक सोडून, किंवा जे महाराष्ट्र CETसाठी पर्टिक्युलरली आहेत, दिशा असेल किंवा टार्गेट असेल, प्रगती 30 किंवा नवनीत आहेत, ते सोडून बाकी तुम्हाला कुठं डायरेक्ट ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला भेटणार नाहीत. कारण नीटला या टॉपिकचे सेक्शन्स करून वेगवेगळं दिले. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ॲपमधलं इकोसिस्टीममधले पहिले 55 आणि एन्व्हायरमेंटल इश्यूज या टॉपिकमधले 46 ते 65 नंबरचे क्वेश्चन सोडवायचे. आणि मग तुम्ही जुने क्वेश्चन पेपर वगैरे सोडवू शकता. तर आजचं वर्क तुम्हाला हे असेल, ऑर्गॅनिझम्स अँड एन्व्हायरमेंट सेकंडवरचा एन्व्हायरमेंटल इश्यूज राहिला आहे, बरोबर की नाही. मला सांगा किती जणांना त्याची गरज आहे, कारण ते जस्ट वाचून सुद्धा तुम्हाला लक्षात येते. एन्व्हायरमेंटल इश्यूजवरती प्रश्न पण येतात, पण ते वाचून सुद्धा तुमच्या लक्षात येते. तर त्याची गरज किती जणांना आहे सांगा, ते घेऊयात. त्याच्यानंतर ॲनिमल हजबंड्री एक छोटासा टॉपिक आहे, तो संपला की एक्सक्रिशन अँड ऑस्मोरेग्युलेशन असं आपलं शेड्यूल राहील. सो व्यवस्थित आजचे क्वेश्चन सोडवा. नंतर रेग्युलर व्हिडिओ सिरीजसुद्धा ऐका. आणि जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड वाटत असतील, आवडत असतील, तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. थँक्यू.